दिवाळी आता जवळच आली आहे आणि आपल्या सगळ्यांच्या घरातली साफसफाई पण चालू झालेली आहे. तर त्याच बाबतीतल्या काही मी टिप्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी आपण पडदे वॉशिंग मशीनमध्ये कसे धुवायचे त्या टिप्स आपण आधी बघूयात. तर मशीनमध्ये पडदे धुताना बऱ्याच वेळा काय होतं की हे जे प्लास्टिकचे हे राऊंड असतात ज्याच्यामध्ये आपण रॉडवरती अडकवले जातात पडदे, ते मशीनमध्ये तुटले जातात. माझ्याबरोबर तरी असं बऱ्याच वेळा झालेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अशी एखादी चिंदी किंवा एखादी दोरी आपल्याला घ्यायची आहे आणि ती त्या सर्कलमध्ये आपण सर्कल सगळे एकत्र करून त्याच्यामध्ये आपल्याला अडकवायची आहे आणि ती अशी घट्ट आपल्याला घट्ट नाही करायचे आहे, ते सैलच ठेवून आपल्याला बांधायचं आहे दाखवल्याप्रमाणे. हे मधलं जे पार्ट आहे तिथे जो कचरा साचलेला असतो तो पण धुतला जाईल. जर आपण घट्ट बांधून घेतलं तर ते आपलं व्यवस्थित धुतलं जाणार नाही मधला पार्ट, म्हणून आपल्याला ते सैलसरच बांधून घ्यायचं आहे. तर आपले आता पडदे धुवून झालेत. तर आता आपण चेक करून बघूयात आपले पडदे कसे निघालेत ते, आणि जो पार्ट आहे प्लास्टिकचा तो पण तुटलाय का ते आपण बघूयात. तर हे बघा, एकदम व्यवस्थित धुतले गेलेले आहेत पडदे. तर तुम्ही अशा प्रकारे पडदे मशीनमध्ये धुवू शकता. नेक्स्ट आता आपण बघणार आहोत सोफा घरच्या घरी कसा स्वच्छ करू शकतो एकदम सोप्या पद्धतीने. पण त्याआधी आपण ह्या उशा आहेत त्या मशीनमध्ये क्लीन करून घेऊयात. मी पण पहिल्यांदाच मशीनमध्ये उशा धुवून घेणार आहे. तर आपण बघूयात. ही वॉशिंग मशीन मी आता जसल्यालाच नवीन घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये जवळजवळ मी सगळ्याच सायकल ज्या असतात त्या सगळ्याच यूज करून बघितल्या आणि खूप मस्त वॉशिंग मशीन आहे. जर कोणाला दिवाळीपर्यंत जर घ्यायची असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मी सोफ्याला साफ करून घेणार आहे. हे व्हॅक्यूम क्लीनर मी मागवलेलं ऑनलाईन. व्हॅक्यूम क्लीनर यूज करून आधी मी ह्याच्यावरचा जो सगळा मैल आहे काढून घेणार आहे. जर तुमच्याकडे व्हॅक्यूम क्लीनर नसेल तर तुम्ही त्याच्या जागी कपडा पण यूज करू शकता. आणि आधी आपल्याला हे सगळं पुसून घ्यायचं आहे, कारण मी दाखवते तुम्हाला. हे बघा, कोपऱ्यातनं असं हे बघा, हे मैल असतं. तर ते आधी सगळं काढून घ्यायचं आहे. सोफ्याला पुसून घेण्यासाठी मी इथे आता एक सोल्युशन बनवते आहे. तर त्यासाठी इथे मी घेतलं आहे सर्फ एक्सेलचं लिक्विड आणि इथे विनेगर घेतलं आहे. विनेगर नसेल तुमच्याकडे तर इथे तुम्ही लिंबू पण वापरू शकताय. आणि वास असतो आपल्या सोफ्यामध्ये बघा, किती वास असा राहतो, पावसामध्ये वगैरे असा वास राहतो. तर त्यासाठी इथे मी इसेन्शियल ऑइल घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्या सोफ्यामधून मस्त एकदम सुगंधित असा वास येईल. आणि इथे मी स्पंज घेतलेला आहे आणि जो आपण पाणी केलेला आहे त्याचा मस्त असा फेस करायचा आहे आणि ह्या फेसानेच आपल्याला सोफा पुसून घ्यायचा आहे.
तर नेक्स्ट मी असा एक ब्रश घेऊन सोफा चांगला घासून काढणार आहे, जेणेकरून यातला मेल अजून चांगल्या प्रकारे निघेल. जर तुमच्या सोफ्याचं कापड डेलिकेट असेल तर तुम्ही असा यूज करू नका ब्रश, नाहीतर तुमच्या सोफ्याचं कापड खराब होईल. त्यानंतर परत एकदा मी स्पंजने सोफा पुसून काढणार आहे. परत एकदा व्हॅक्यूम क्लीनरने क्लीन करते, जेणेकरून कुठे जर मेल राहिला असेल तर तो व्यवस्थितपणे निघून जाईल. आणि अशा प्रकारे जर तुम्ही सोफा साफ केला तर तुमच्या सोफ्यामध्ये जरा पण वास राहणार नाही. मस्त एकदम सोफा तुमचा लख्ख चकाचक निघेल. आणि जर तुमच्याकडे उन्हामध्ये ठेवायला जागा असेल तर तुम्ही त्याला ऊन दाखवून घ्या, जेणेकरून जे पण ओलावा बाकी असेल तर ते उन्हामुळे सुकून जाईल. मी पण नंतर उन्हामध्ये ठेवलेला आणि त्यामुळे एकदम मस्त सुकून निघालेला आणि त्याच्यामध्ये वास पण जरा पण नाही राहिला. नेक्स्ट आपण आता बघूयात ह्या आपल्या उशा कशा निघाल्यात त्या. आणि छान निघालेल्या उशा. ह्याच्यामध्ये पण वास येत होता, पण तर धुतल्यानंतर त्याच्यामध्ये पण जरा पण वास नाही राहिला आहे. आणि हे पण मी आता उन्हामध्ये सुकून घेणार आहे. आणि आता बाकीचे जे मी पडदे वगैरे धुतलेले आहेत ते आता लावून घेते. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला काही या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओ लाईक करा.